छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य निर्माण केलं होतं. त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वामुळे आज जगभरात त्यांच्या कार्याशी कीर्ती पोहोचली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य समाजासमोर आणलं. त्यांनी शिवजयंती सार्वजनिक स्वरूपात साजरी करण्यास सुरुवात करून जनमानसातील त्यांची प्रतिमा उंचावली. या राष्ट्रपुरुषांनी समाज उन्नतीचं काम केलंय. हेच कार्य आपण पुढे सुरू ठेवलं पाहिजे. समाजातील दुर्लक्षित दुर्बल घटकांसाठी कार्य करावं. फुले ब्रिगेडच्या माध्यमातून राष्ट्रपुरुषांच्या कार्याचा जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जात आहे, असे प्रतिपादन फुले ब्रिगेडचे अध्यक्ष दीपक खेडकर यांनी केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती सार्वजनिक उत्सवाची सुरुवात केली. शिवजयंतीनिमित्त फुले ब्रिगेडच्या वतीने माळीवाडा येथील महात्मा फुले पुतळ्याजवळ शिवसन्मान सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष दीपक खेडकर, डॉक्टर सुदर्शन गोरे, जालिंदर बोरुडे, बजरंग गुतारे, विष्णुपंत म्हस्के, किरण जावळे, नितीन डागवाले, महेश सुडके, मोहित सत्रे, विक्रम बोरुडे, गणेश शेलार, प्रसाद बनकर, गणेश जाधव, विकास खेडकर, प्रवीण वारे, विश्वास शिंदे, श्रीकांत आंबेकर, आशिष भगत आदी सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर सुदर्शन गोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपलं आयुष्य रायतेच्या कल्याणासाठी वेचलं, तर महात्मा फुले हे आद्य समाज सुधारक होते. त्यांनी समाजातील अनिष्ट रूढी परंपरांवर आघात करून समाज उन्नतीचं काम केलं. या राष्ट्रपुरुषांचं कार्य आपण सर्वांसाठी प्रेरणादायी आहे असं सांगितलं. प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.